Hello everyone. So in this video we are going to learn about new course GPB-232. Okay, GPB-232. So we have our first lecture in GPB-232. So see lecture number 1. So what we have to see in lecture number 1: definition of plant breeding, aim of plant breeding, general objective of plant breeding, future prospects of plant breeding, history and development of plant breeding, history of plant breeding in India, scientific contribution of eminent scientists, and some Indian plant breeders and their contribution. म्हणजे या फर्स्ट लेक्चर मध्ये आपल्याला काय काय पाहायचं पहा. प्लांट ब्रीडिंग म्हणजे काय, त्याचा उद्देश काय, त्याचे ऑब्जेक्टिव्ह काय आहे, फ्युचर प्रोस्पेक्ट भविष्य काय आहे, हिस्ट्री आणि डेव्हलपमेंट प्लांट ब्रीडिंगची, आणि इंडियामध्ये प्लांट ब्रीडिंगची हिस्ट्री काय होती, आणि सायंटिफिक कॉन्ट्रीब्युशन काही सायंटिस्टचं आणि काही इंडियन प्लांट ब्रीडर आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय होतं हे आपल्याला या फर्स्ट लेक्चर मध्ये पाहायचं आहे. सो व्हॉट इज डेफिनेशन ऑफ प्लांट ब्रीडिंग? व्हॉट इज मीन बाय प्लांट ब्रीडिंग? प्लांट ब्रीडिंग म्हणजे काय बघा. सो प्लांट ब्रीडिंग ही एकदम सिंपलची कन्सेप्ट आहे. प्लांट ब्रीडिंग कॅन बी डिफाइंड ॲज अन आर्ट अँड सायन्स. प्लांट ब्रीडिंग काय आहे, हे एक आर्ट पण आहे आणि सायन्स पण आहे. अँड टेक्नॉलॉजी ऑफ इम्प्रूव्हिंग जेनेटिक मेकअप ऑफ द प्लांट्स. ठीक आहे, तर जेनेटिक मेकअप जो आहे प्लांटचा, जिनोटाईप, तो जिनोटाईप इम्प्रूव्ह करायची टेक्नॉलॉजी म्हणजे प्लांट ब्रीडिंग. प्लांटचा जो जेनेटिक मेकअप आहे, जो जिनोटाईप आहे, तो इम्प्रूव्ह करायची जी टेक्नॉलॉजी आहे तिला आपण म्हणतो प्लांट ब्रीडिंग इन रिलेशन टू देअर इकॉनॉमिक यूज फॉर मॅनकाइंड. म्हणजे आपल्याला प्लांटचा जिनोटाईप चेंज करून, प्लांटचा जेनेटिक मेकअप चेंज करून, तो इम्प्रूव्ह करून जो आर्थिक फायदा होतो याच्यासाठी प्लांटचा जिनोटाईप मॅनिप्युलेट करायचा, इम्प्रूव्ह करायचा, चेंज करायचा म्हणजे प्लांट ब्रीडिंग करायची. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल बघा, एक क्रॉपची व्हरायटी आहे, लोकल व्हरायटी आहे, त्या व्हरायटीवरती पेस्ट इन्सेक्ट अटॅक खूप होतो आणि त्याच्यामुळे तो आपला क्रॉप लॉस होतो. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचंय, त्या क्रॉपच्या व्हरायटीमध्ये आपल्याला इन्सेक्ट पेस्ट रेजिस्टन्स आपल्याला ऍड करायचं. तर आपण काय करणार, त्या प्लांटचा जेनेटिक मेकअप, जिनोटाईप आहे तो जिनोटाईप चेंज करणार आणि त्या जिनोटाईप मध्ये इन्सेक्ट पेस्ट रेजिस्टन्स करणारे जीन किंवा ते कॅरेक्टर आपण ऍड करणार त्याच्यामध्ये प्लांट ब्रीडिंग करून. ठीक आहे, म्हणजे जे डिझायरेबल कॅरेक्टर आपल्याला आहे ते डिझायरेबल कॅरेक्टर आपण त्या क्रॉपमध्ये, त्या क्रॉपच्या व्हरायटीमध्ये ऍड करणार. म्हणजे आपण काय करणार, त्या प्लांटची ब्रीडिंग करणार. ठीक आहे, इन केस आता आपल्याला समजा एखादा कॅरेक्टर त्या व्हरायटीमधून काढायचा आहे. ठीक, सपोज सॅफफ्लावर आहे. सो सॅफफ्लावरला काटे असतात. ठीक आहे, सो त्या सॅफफ्लावरचे जे काटे आहेत ते टॉक्सिक असतात. ठीक आहे, सो आपल्याला नॉन स्पायनी व्हरायटी जर सॅफफ्लावरची डेव्हलप करायची असेल तर आपण काय करणार, त्या सॅफफ्लावरचे जे व्हरायटी आहे त्या व्हरायटीमधून तो अनडिझायरेबल कॅरेक्टर आहे स्पाइन्स, ते स्पाइन आपण काढून टाकणार. म्हणजे आपण काय करणार, त्या सॅफफ्लावरचा जिनोटाईप आपण चेंज करणार. तर दिस इज कॉल्ड एज प्लांट ब्रीडिंग. ठीक आहे, नेक्स्ट बघा, प्लांट ब्रीडिंग इज आर्ट अँड सायन्स ऑफ इम्प्रूव्हिंग द हेरिडिटी ऑफ प्लांट्स फॉर बेनिफिट ऑफ मॅनकाइंड. मॅनकाइंडच्या बेनिफिटसाठी काय करायचं, तर प्लांटची जी हेरिडिटी आहे, ती हेरिडिटी चेंज करायची. प्लांट ब्रीडिंग डील्स विथ जेनेटिक इम्प्रूव्हमेंट ऑफ क्रॉप प्लांट्स, ऑल्सो नोन एज सायन्स फॉर क्रॉप इम्प्रूव्हमेंट. प्लांट ब्रीडिंग जेनेटिक इम्प्रूव्हमेंट सोबत डील करते किंवा क्रॉप इम्प्रूव्ह करायचं सायन्स सुद्धा आपण या प्लांट ब्रीडिंगला म्हणू शकतो. अगेन, सायन्स ऑफ चेंजिंग अँड इम्प्रूव्हिंग हेरिडिटी ऑफ प्लांट. प्लांटची हेरिडिटी चेंज करायचं सायन्स आणि चेंज करायचं आणि इम्प्रूव्ह करायचं सायन्स सुद्धा आपण या प्लांट ब्रीडिंगला म्हणू शकतो. सो दिस इज अबाउट प्लांट ब्रीडिंग. म्हणजे काय, आपल्याला एखादा डिझायरेबल कॅरेक्टर पाहिजे असेल तर तो इन्सर्ट करण्यासाठी आपण जे चेंज करतो जिनोटाईप मध्ये ते म्हणजे प्लांट ब्रीडिंग. एखादा आपल्याला अनडिझायरेबल कॅरेक्टर काढून टाकायचा असेल तर तो काढून टाकण्यासाठी जे आपण चेंज करतो जिनोटाईप मध्ये म्हणजे प्लांट ब्रीडिंग. ठीक आहे, म्हणजे आपला क्रॉप आपल्याला जसा पाहिजे तसा आपण त्याला बनवतो, म्हणजे आपण काय करतो, त्या प्लांटची ब्रीडिंग करतो. दिस इज कॉल्ड एज प्लांट ब्रीडिंग. आणि ह्याच्यामध्ये मग सगळ्या गोष्टी आपल्याला कन्सिडर कराव्या लागतात. ठीक आहे, सगळं स्टडी करावा लागतो त्या प्लांटचा. सो हे सगळं प्लांट ब्रीडिंग मध्ये येतं. ठीक आहे, सो दिस इज जस्ट अ प्लांट ब्रीडिंग अँड प्लांट ब्रीडिंग अगेन इन्क्लूड्स डिफरंट कन्सेप्ट. ठीक, नेक्स्ट, व्हॉट इज द एम ऑफ प्लांट ब्रीडिंग? का प्लांट ब्रीडिंग करतो आपण? तर बघा, प्लांट ब्रीडिंग एम्स, याचा उद्देश काय आहे, टू इम्प्रूव्ह द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ प्लांट. प्लांटच्या कॅरेक्टरिस्टिक्स इम्प्रूव्ह करायच्या. का? सो दॅट दे बिकम मोर डिझायरेबल ॲग्रोनॉमिकली अँड इकॉनॉमिकली. तर ते ॲग्रोनॉमिकली आणि आर्थिकदृष्ट्या अजून डिझायरेबल बनाव्यात. म्हणजे आपल्याला जे डिझायरेबल कॅरेक्टर त्याच्यामध्ये पाहिजेत
ते इन्सर्ट करण्यासाठी आपण प्लांट ब्रीडिंग करतो. द स्पेसिफिक ऑब्जेक्टिव्ह मे व्हॅरी ग्रेटली डिपेंडिंग ऑन क्रॉप अंडर कन्सिडरेशन. स्पेसिफिक ऑब्जेक्टिव्ह जे आहे ते त्या क्रॉपवरती डिपेंड करतात की त्या क्रॉपमध्ये आपल्याला काय कशासाठी आपण प्लांट ब्रीडिंग करतो. ठीक आहे. आता सॅफफ्लॉवरचं मी एक्झाम्पल सांगितलं, सॅफफ्लॉवरच्या स्पायनी व्हरायटीज सुटेबल नाही. सो त्यामुळे काय केलं गेलं, सॅफफ्लॉवरची प्लांट ब्रीडिंग का केली गेली, टू डेव्हलप स्पाइनलेस व्हरायटीज. ठीक. नेक्स्ट, व्हॉट आर द जनरल ऑब्जेक्टिव्ह ऑफ प्लांट ब्रीडिंग. प्लांट ब्रीडिंगचे जनरल ऑब्जेक्टिव्ह काय आहेत बघा. पहिला आहे हायर यील्ड. आपल्याला हायर यील्ड पाहिजे म्हणून आपण प्लांट ब्रीडिंग करतो. द अल्टिमेट एम ऑफ द प्लांट ब्रीडिंग इज टू इम्प्रूव्ह द यील्ड ऑफ इकॉनॉमिक प्रोड्यूस ऑन इकॉनॉमिक पार्ट. काय करायचं तर इकॉनॉमिक प्रोड्यूस ऑन इकॉनॉमिक पार्ट म्हणजे आपल्याला आर्थिकदृष्ट्या फायदा होण्यासाठी, यील्ड वाढवण्यासाठी आपण प्लांट ब्रीडिंग करतो. इट मे बी ग्रेन यील्ड, फॉडर यील्ड, फायबर यील्ड, ट्युबर यील्ड, केन यील्ड और ऑइल यील्ड डिपेंडिंग अपॉन द क्रॉप स्पेसेस. जशी क्रॉप स्पेसेस असेल तसं आपण काय करतो, त्याचा जो पार्ट आपल्याला पाहिजे जास्त तो आपण डेव्हलप करतो. समजा आपल्याला फायबर पाहिजे असेल कॉटन पासून, तर फायबर जास्त भेटावं म्हणून आपण त्याच्यामध्ये जिनोटाइप चेंज करतो, म्हणजे प्लांट ब्रीडिंग करतो. समजा ऑइल सीड क्रॉप असेल, आपल्याला जास्त ऑइल जर पाहिजे असेल पर हेक्टरी, तर आपण त्याच्यामध्ये तो कॅरेक्टर इन्सर्ट करतो. जर आपल्याला केन किंवा समजा आपल्याला शुगर जास्त पाहिजे असेल आपल्याला शुगर केन पासून, तर तो कॅरेक्टर आपण इन्सर्ट करतो, म्हणजे आपण काय करतो, प्लांट ब्रीडिंग करतो. इम्प्रुव्हमेंट इन यील्ड कॅन बी अचिव्ड आयदर बाय इव्हॉल्विंग हाय यील्डिंग व्हरायटीज और हायब्रिड. तर हायब्रिड प्रोडक्शन करून किंवा हाय यील्डिंग व्हरायटीज तयार करून आपण काय करू शकतो, यील्ड आपण हायर यील्ड आपण अचीव्ह करू शकतो. सो नेक्स्ट काय, इम्प्रूव्ड क्वालिटी. क्वालिटी आपल्याला इम्प्रूव्ह करायची. समजा एखाद्या क्रॉपची क्वालिटी ती मेंटेन राहत नाही खूप काळ, किंवा ती क्वालिटी इन्सेक्ट पेस्ट यांच्यामुळे खराब होते, तर ती क्वालिटी आपल्याला इम्प्रूव्ह करण्यासाठी आपण काय करतो, जिनोटाइप चेंज करतो. क्वालिटी इम्प्रूव्ह करणारा कॅरेक्टर आपण इन्सर्ट करतो, म्हणजे आपण काय करतो, प्लांट ब्रीडिंग करतो. सो बघा, क्वालिटी ऑफ प्रोड्यूस इज अनदर इम्पॉर्टंट ऑब्जेक्ट इन प्लांट ब्रीडिंग. द क्वांटिटी कॅरेक्टर्स द क्वालिटी कॅरेक्टर्स व्हॅरी फ्रॉम क्रॉप टू क्रॉप. प्रत्येक क्रॉपची क्वालिटी वेगवेगळ्या कॅरेक्टरवरती डिपेंड असते. ठीक आहे. म्हणजे एखाद्या क्रॉपचा कलर जेवढा चांगला तेवढी क्वालिटी चांगली, एखाद्या क्रॉपमध्ये शुगर जेवढी चांगली तेवढी क्वालिटी चांगली, एखाद्या क्रॉपमध्ये त्याचं दिसणं जेवढं चांगलं तेवढी ती क्वालिटी चांगली. म्हणजे प्रत्येक क्रॉपची जी व्हरायटी क्वालिटी आहे ती क्वालिटी वेगवेगळ्या पद्धतीने डिफर करते. सो ग्रेन साईज वरती क्वालिटी डिपेंड असते, कलर वरती, मिलिंग, बेकिंग क्वालिटी इन व्हीट, ठीक आहे, कुकिंग क्वालिटी इन राईस, माल्टिंग क्वालिटी इन बार्ले, कलर अँड साईज ऑफ फ्रूट, nutritive and keeping quality of vegetables, protein content in pulses, oil content in oilseed, fiber length, strength and fitness in cotton. तर हे वेगवेगळे कॅरेक्टर आहेत, या कॅरेक्टरवरती त्या क्रॉपची क्वालिटी डिपेंड असते. सो हे कॅरेक्टर जर आपण इम्प्रूव्ह केलं तर त्याची क्वालिटी आपोआप इम्प्रूव्ह होणार आहे. सो याच्यासाठी आपल्याला कशाची गरज आहे, प्लांट ब्रीडिंगची. ठीक. नेक्स्ट, थर्ड ऑब्जेक्टिव्ह आहे अबायोटिक रेजिस्टन्स. व्हॉट इज अबायोटिक? अबायोटिक मीन्स नॉन लिव्हिंग थिंग्स ऑर नॉन लिव्हिंग थिंग्स. ठीक आहे. सो नॉन लिव्हिंग बघा, म्हणजे याच्यामध्ये कोण येतं, क्रॉप प्लांट्स ऑल्सो सफर फ्रॉम अबायोटिक फॅक्टर. अबायोटिक फॅक्टर जसं की ड्रॉट, दुष्काळ, सॉइल सॅलिनिटी, एक्स्ट्रीम टेम्परेचर, जास्त टेम्परेचर, हीट, वाइंड, कोल्ड, फ्रॉस्ट, धुकं. ब्रीडर हॅज टू डेव्हलप रेजिस्टंट व्हरायटी फॉर सच एन्व्हायरमेंटल कंडिशन्स. अशा ज्या नॉन लिव्हिंग नॉन फॅक्टर जे नॉन बायोटिक फॅक्टर जे आहेत, अबायोटिक फॅक्टर, यांच्यापासून आपल्या क्रॉपला प्रोटेक्ट करण्यासाठी सुद्धा आपण प्लांट ब्रीडर जे आहेत ते काय करतात, प्लांट ब्रीडिंग करतात. बायोटिक रेजिस्टन्स सुद्धा म्हणजे जे लिव्हिंग फॅक्टर आहेत त्यांच्यापासून सुद्धा रेजिस्टन्स भेटावा म्हणून. सो क्रॉप प्लांट्स आर अटॅक्ड बाय व्हेरियस डिसीजेस, इन्सेक्ट्स रिझल्टिंग इन कन्सिडरेबल यील्ड लॉसेस. वेगवेगळे इन्सेक्ट पेस्ट अटॅक करत असतात क्रॉपवरती, सो त्याच्यामुळे आपली यील्ड जी आहे ती यील्ड खराब होते. सो याच्यापासून प्रोटेक्शन देण्यासाठी काय केलं जातं, तर बायोटिक रेजिस्टन्ससाठी आपण प्लांट ब्रीडिंग करतो. जेनेटिक रेजिस्टन्स इज द चीपेस्ट अँड बेस्ट मेथड ऑफ मिनिमायझिंग सच लॉसेस. आपण किती जरी स्प्रेइंग वगैरे केली, किती फर्टिलायझर दिले, किती आपण पेस्टिसाइड इन्सेक्टिसाइड वापरले, तरी जेवढा भारी कंट्रोल होत नाही तेवढा भारी कंट्रोल हा प्लांट ब्रीडिंगमुळे होतो. डायरेक्ट रेजिस्टंट व्हरायटीज डेव्हलप करायची म्हणजे आपोआप कंट्रोल होतो इन्सेक्ट पेस्ट डिसीज यायच्या अगोदरच. सो म्हणून म्हणले जेनेटिक रेजिस्टन्स इज द बेस्ट अँड चीप मेथड ऑफ कंट्रोल ऍज कम्पेअर टू अदर मेजर्स. So resistant varieties are developed through the use of resistant donor parents available in gene pool. तर हा जो क्रॉप आहे, या क्रॉपच्या जीन पूल मध्ये जे डोनर पॅरेंट आहेत ज्यांच्यापासून आपण रेजिस्टन्स क्रिएट करतो, त्यांची अवेलेबिलिटी महत्वाची आहे. ठीक आहे. सो नेक्स्ट, चेंज इन मॅच्युरिटी, ड्युरेशन और अर्लीनेस. ठीक आहे. सपोज आपल्याला काय करायचंय की एखाद्या क्रॉप व्हरायटी जी आहे त्या क्रॉप व्हरायटीला आपल्याला लवकर ती व्हरायटी मॅच्युअर व्हावी असं आपल्याला वाटत असेल,
किंवा त्याचा पिरियड जर आपल्याला म्हणजे मॅच्युरिटी आपल्याला लवकर त्याची क्रिएट करायची असेल, म्हणजे एखादा क्रॉप समजा 6 महिन्यामध्ये येत असेल तर आपल्याला तो क्रॉप 4 महिन्यामध्येच घ्यायचा, तर आपल्याला आपण काय करतो, प्लांट ब्रीडिंग करतो. ठीक आहे. सो दिस इज कॉल्ड एज प्लांट ब्रीडिंग. दिस इज दी ऑब्जेक्टिव्ह ऑफ प्लांट ब्रीडिंग. म्हणजे सपोज काय होतं बघा, की काही क्रॉपचा पिरियड जास्त असतो, 6 महिने, 7 महिने, 8 महिने. सो या क्रॉप पिरियड मध्ये असा मंथ असतो की जिथे इन्सेक्ट पेस्टचा अटॅक जास्त असतो. सो तो इन्सेक्ट पेस्टचा अटॅक होऊ नये म्हणून आपली व्हरायटी जी आहे ती लवकर मॅच्युअर व्हावी, लवकर आपण हार्वेस्टिंग करावी आणि यील्ड लॉसेस कमी करावं, या उद्देशासाठी सुद्धा आपण प्लांट ब्रीडिंग करतो. सो सी, चेंज इन मॅच्युरिटी ड्युरेशन और अर्लीनेस. अर्लीनेस म्हणजे लवकर. अर्लीनेस इज द मोस्ट डिझायरेबल कॅरेक्टर विच हॅज सेव्हरल ऍडव्हान्टेजेस. लवकर व्हरायटी जर आपली मॅच्युअर झाली, लवकर जर रॅपनिंग झालं आपला क्रॉप, तर काय होतं, लगे आपण हार्वेस्टिंग करतो आणि त्याच जागी आपल्याला दुसरा क्रॉप पण घेता येतो, प्लस काही इन्सेक्ट पेस्टमुळे एस्केप पण भेटतो आपल्या क्रॉपला. सो लवकर व्हरायटी रायपन होणं किंवा मॅच्युअर होणं त्याचे खूप फायदे आहेत. सो इट रिक्वायर्स लेस क्रॉप मॅनेजमेंट पिरियड, लेस इन्सेक्टिसाइडल स्प्रे, कमी स्प्रे मारावे लागतात, परमिट न्यू क्रॉप रोटेशन अँड ऑफन एक्सटेंड्स क्रॉप एरिया. ठीक आहे, हे फायदे आहेत त्याचे. देन डेव्हलपमेंट ऑफ व्हीट व्हरायटीज सुटेबल फॉर लेट प्लांटिंग हॅज परमिटेड राईस व्हीट रोटेशन. म्हणजे डेव्हलपमेंट ऑफ व्हीट व्हरायटीज सुटेबल फॉर लेट प्लांटिंग. लेट प्लांटिंग करण्यासाठी व्हीटच्या व्हरायटी डेव्हलप केल्यामुळे काय झालं, तर राईस व्हीट रोटेशन आपल्याला करता आले, नाहीतर एकमेकांचं पिरियड ओव्हरलॅप होणार तिथं. सो क्रॉप रोटेशन आपली होऊ शकते का तशी? नाही. दस ब्रीडिंग फॉर अर्ली मॅच्युरिटी क्रॉप व्हरायटीज. अर्ली मॅच्युरिटी क्रॉप व्हरायटीसाठी प्लांट ब्रीडिंग करणं. व्हरायटी सुटेबल फॉर डिफरंट डेट्स ऑफ प्लांटिंग मे बी अन इम्पॉर्टंट ऑब्जेक्टिव्ह ऑफ प्लांट ब्रीडिंग. सो प्लांट ब्रीडिंग का करायची, का त्या प्लांटचा जिनोटाइप चेंज करायचा, या गोष्टींसाठी. ठीक. नेक्स्ट, मॅच्युरिटी हॅज बीन रिड्युस्ड फ्रॉम 270 डेज टू 170 डेज इन कॉटन. म्हणजे ज्या कॉटनला मॅच्युअर होण्यासाठी 270 दिवस लागत होते, आता त्याच कॉटनची प्लांट ब्रीडिंग करून आपण काय केलेलं आहे, तो कॉटन जस्ट 170 दिवसांमध्ये 170 डेज मध्ये आपण घेऊ शकतो. फ्रॉम 270 days to 120 days in pigeon pea. पिजन पी रेड ग्राम जे आहे अरहर, या अरहरला 270 डेज जे लागत होते मॅच्युअर होण्यासाठी, आता त्या 270 डेजच्या ऐवजी आपल्याला 120 डेज मध्ये जस्ट आपण पिजन पी घेऊ शकतो, बिकॉज ऑफ प्लांट ब्रीडिंग. फ्रॉम 360 days to 270 days in शुगर केन. ज्या शुगर केनला 360 दिवस मॅच्युअर होण्यासाठी लागत होते, तो शुगर केन आपण जस्ट 270 डेज मध्ये घेऊ शकतो विथ दी हेल्प ऑफ प्लांट ब्रीडिंग. ठीक आहे. नेक्स्ट ऑब्जेक्टिव्ह आहे डिटर्मिनेट ग्रोथ, म्हणजे जेवढी पाहिजे तेवढीच ग्रोथ व्हावी म्हणून. सो पहा काय आहे बघा, डेव्हलपमेंट ऑफ व्हरायटीज विथ डिटर्मिनेट ग्रोथ इज डिझायरेबल इन क्रॉप्स लाईक मूंग, पिजन पी, दॅट इज कजन, कॉटन, गॉसिपम एक्सेट्रा. सो डिटर्मिनेट ग्रोथ, जेवढी पाहिजे तेवढीच ग्रोथ होणं, हा सुद्धा एक उद्देश आहे प्लांट ब्रीडिंगचा. ठीक आहे. अफाट तो प्लांट किंवा क्रॉप ग्रो होतोय, पण त्याचा आपल्याला काहीच फायदा नाहीये, आणि त्याच्यामुळे काय होतं, जमीन पण अडकून राहते त्या क्रॉपसाठी, आणि प्लस आपल्याला कंट्रोल मेजर वगैरे जास्त दिवस करावे लागतात. सो डिटर्मिनेट ग्रोथ साठी सुद्धा प्लांट ब्रीडिंग केली जाते. देन डॉर्मन्सी बघा, डॉर्मन्सी इन सम क्रॉप्स सीड्स जर्मिनेट इवन बिफोर हार्वेस्टिंग इन स्टँडिंग क्रॉप. काही क्रॉप मध्ये सीड कधी जर्मिनेट होतात, इवन बिफोर हार्वेस्टिंग इन स्टँडिंग क्रॉप, इफ देअर आर रेन्स ऍट द टाइम ऑफ मॅच्युरिटी. काय होतं की काही केसमध्ये, काही क्रॉपमध्ये सीड्स जर्मिनेट इवन बिफोर हार्वेस्टिंग इन स्टँडिंग क्रॉप, म्हणजे हार्वेस्टिंगच्या अगोदर जस्ट ते जर्मिनेट होतात कधी कधी, इफ देअर आर रेन्स ऍट दी मॅच्युरिटी. म्हणजे ते मॅच्युअर होण्याच्या वेळेस जर तिथं पाऊस आला असेल तर काही सीड्स तिथे सुद्धा जर्मिनेट होतात. ठीक आहे. सो बघा, एक्झाम्पल ग्रीन ग्राम, ब्लॅक ग्राम, बार्ली अँड पी. A period of dormancy has to be introduced in these crops to check loss due to germination. म्हणजे बघा, आपला क्रॉप आता हार्वेस्टिंगच्या वेळेस आलेला आहे आणि त्यावेळेस काही सीड्स ज्या आहेत पावसामुळे त्या जर्मिनेट होत आहेत. ठीक आहे. म्हणजे काय होणार आहे, त्यांच्या जर्मिनेशनमुळे जो आपला लॉस होणार आहे, ठीक आहे, जर्मिनेशनमुळे जो लॉस होणार आहे, तो लॉस अवॉइड करण्यासाठी आपण डॉर्मन्सी इंट्रोड्यूस करू शकतो. म्हणजे एकदा क्रॉप पिरियड झाला की नंतर ते जर्मिनेट होऊ नयेत सीड्स, म्हणून आपण काय करू शकतो, आपल्या क्रॉपमध्ये डॉर्मन्सी आणू शकतो. ठीक आहे. सो इन सम अदर केसेस हावेवर इट मे बी डिझायरेबल टू रिमूव्ह डॉर्मन्सी. काही केसेसमध्ये आपल्याला डॉर्मन्सी रिमूव्ह करायची असते, डॉर्मन्सीची आपल्याला गरज नसते. सो ह्याच्यासाठी सुद्धा आपण प्लांट ब्रीडिंग वापरतो. ठीक आहे. नेक्स्ट, डिझायरेबल ॲग्रोनॉमिक कॅरेक्टरिस्टिक्स साठी
आपल्याला डिझायरेबल म्हणजे आपल्याला पाहिजे असणारे कॅरेक्टरिस्टिक्स इन्सर्ट करण्यासाठी आपण प्लांट ब्रीडिंग करतो. इट इन्क्लुड्स प्लांट हाईट, समजा आपल्याला एखाद्या प्लांटची हाईट वाढवायची, ब्रांचिंग, टिलरिंग कॅपॅसिटी, ग्रोथ हॅबिट, इरेक्टर, ट्रेलिंग हॅबिट एक्सेट्रा इज ऑफन डिझायरेबल. असे कॅरेक्टरिस्टिक्स जर आपल्याला आपल्या क्रॉपमध्ये इन्सर्ट करायचे असतील तर आपण प्लांट ब्रीडिंग वापरतो. फॉर एक्झाम्पल, डॉर्फनेस इन सिरियल्स इज जनरली असोसिएटेड विथ लॉजिंग रेजिस्टन्स अँड बेटर फर्टिलायझर रिस्पॉन्स. तर सिरियलला डॉर्फ का म्हणतो आपण, गुडघ्या म्हणजे साईज का कमी करतो प्लांट हाईट, तर का, तर लॉजिंग रेजिस्टन्स जास्त असावा म्हणून आणि फर्टिलायझर रिस्पॉन्स जो आहे तो चांगला असावा म्हणून आपण काय करतो, डॉर्फ म्हणजे हाईट कमी करतो आपण सिरियल्स मध्ये. टॉलनेस म्हणजे उंच, हाय टिलरिंग अँड प्रोफ्यूज ब्रांचिंग आर डिझायरेबल कॅरेक्टर्स इन फॉडर क्रॉप्स. तर फॉडर क्रॉप हे उंच असावेत, त्यांची टिलरिंग म्हणजे जास्त टिलर त्याच्यामधून बाहेर निघावेत आणि ब्रांचिंग जास्त असावी, म्हणजे काय, फॉडर जे आपल्या लाईफस्टॉक साठी जास्तीत जास्त त्याची यील्ड आपल्याला भेटेल, म्हणून फॉडरसाठी हाईट जास्त डिझायरेबल असते, आपल्याला पाहिजे असते. ठीक आहे. नेक्स्ट बघा, इलिमिनेशन ऑफ टॉक्सिक सबस्टन्सेस. आता टॉक्सिक सबस्टन्सेस म्हणजे विषारी पदार्थ त्या क्रॉप मधून रिमूव्ह करण्यासाठी सुद्धा आपण काय करतो, तर प्लांट ब्रीडिंग करतो. तर याचं आत्ताच मी जस्ट एक्झाम्पल तुम्हाला सांगितलं होतं बघा, इलिमिनेशन ऑफ टॉक्सिक सबस्टन्सेस, विषारी पदार्थ काढून टाकण्यासाठी सुद्धा आपण प्लांट ब्रीडिंग करतो. It is essential to develop varieties free from toxic compounds in some crops to make them safe for human consumption. काय म्हणले बघा, इट इज इसेन्शियल टू डेव्हलप व्हरायटीज फ्री फ्रॉम टॉक्सिक कंपाऊंड्स इन सम क्रॉप्स. काही क्रॉप्स मध्ये व्हरायटीज टॉक्सिक कंपाऊंड पासून फ्री डेव्हलप करणं गरजेचं असतं. आता ते कन्झ्युम केलं की ते टॉक्सिक ह्युमन किंवा अॅनिमल मध्ये जाऊ शकतं, ते जे की हार्मफुल आहे. टू मेक देम सेफ फॉर ह्युमन कन्झम्पशन म्हणजे मानवासाठी किंवा प्राण्यांसाठी ते सेफ असावं कन्झ्युम करण्यासाठी, खाण्यासाठी, म्हणून काय करावं लागतं, त्या क्रॉप्स मधून जे टॉक्सिक कंपाऊंड आहे, जे विषारी पदार्थ आहेत ते काढावे लागतात. ह्याच्यासाठी सुद्धा आपण प्लांट ब्रीडिंग करू शकतो. नेक्स्ट, फॉर एक्झाम्पल बघा, रिमूव्हल ऑफ न्यूरोटॉक्सिन इन केसरी लेंटिल, दॅट इज लॅथारस सटायबस, विच लीड्स टू पॅरालायसिस ऑफ लोअर लिम्स. Erucic acid from brassica, which is harmful for human health, and gossipol from the seed of cotton is necessary to make them fit for human consumption. So, see what are the examples of, म्हणजे काय काय करतो आपण, टॉक्सिक सबस्टन्सेस का काढावे लागतात. जर लेंटिल मधून जर आपण न्यूरोटॉक्सिन जर नाही काढला, लेंटिल मधून जर न्यूरोटॉक्सिन जर नाही काढला आणि तो जर ह्युमननी कन्झ्युम केला तर लोअर लिम म्हणजे जे पाय आहेत ते पॅरालाइज होऊ शकतात, पॅरालिसिस होऊ शकतं. देन युरिसिक ऍसिड फ्रॉम ब्रासिका, ब्रासिकामध्ये जो युरिसिक ऍसिड आहे तो सुद्धा हार्मफुल आहे ह्युमनसाठी. आणि गॉसिपॉल फ्रॉम द सीड ऑफ कॉटन, कॉटनच्या सीड मध्ये जो गॉसिपॉल आहे तो सुद्धा हार्मफुल आहे. ठीक आहे, ह्युमनसाठी. सो या गोष्टी रिमूव्ह करण्यासाठी सुद्धा आपण प्लांट ब्रीडिंग करतो. सो प्लांट ब्रीडिंगचे एवढे उद्देश आहेत बघा, प्लांट ब्रीडिंग एवढ्यासाठी महत्वाची आहे. ठीक आहे. नेक्स्ट, removal of such toxic substances would increase the nutritional value of these crops. हे टॉक्सिक सबस्टन्सेस जर निघून केले तर आपल्याला त्याचा उपयोग होतो, आपण ते कन्झ्युम करू शकतो. ठीक आहे. सो अगेन काय ऑब्जेक्टिव्ह आहे बघा, 10th, नॉन शॅटरिंग कॅरेक्टरिस्टिक्स. व्हॉट इज शॅटरिंग? शॅटरिंग मीन्स ओपनिंग ऑफ कव्हर ऑफ क्रॉप्स. फॉर एक्झाम्पल बघा, दी शॅटरिंग ऑफ पॉड्स इज सिरियस प्रॉब्लेम इन ग्रीन ग्राम. ग्रीन ग्राम मध्ये, वाटाण्यामध्ये, ठीक आहे, काय होतं की जे वाटाण्याचा जो कव्हर असतो वरचा तो आपोआप ओपन होतो. जेव्हा ते वाटाणा झाडाला असतो, क्रॉपला असतो, त्याच वेळेस तो काय होतो, त्याचा जो कव्हर आहे तो आपोआप ओपन होतो, म्हणजे शॅटरिंग म्हणतो आपण त्याला. आपोआप ओपन होणे, तो कव्हर ओपन झाला की काय होणार, तो जो आतला जो वाटाणा आहे किंवा तो जो पॉड आहे तो पॉड एन्व्हायरमेंटला तो एक्सपोज होणार, म्हणजे उन्हामुळे तो वाळू शकतो, त्यातला मॉइश्चर ड्राय होऊ शकतो, त्याची क्वालिटी खराब होऊ शकते. सो व्हॉट इज शॅटरिंग ऑफ पॉड्स? हे लक्षात ठेवा, शॅटरिंग ऑफ पॉड्स इज कॉमन इन डॅश डॅश, हा क्वेश्चन विचारला जातो. सो शॅटरिंग ऑफ पॉड्स इज कॉमन इन ग्रीन ग्राम, वाटाण्यामध्ये जास्त होतं. म्हणजे शॅटरिंग म्हणजे काय, तर त्या वाटाण्याचा जो कव्हर असतो वरचा तो आपोआप ओपन होणं म्हणजे शॅटरिंग. ठीक आहे. आणि त्याच्यामुळे त्याची क्वालिटी खराब होऊ शकते, त्याचा मॉइश्चर कमी होऊ शकतो. ठीक आहे, एन्व्हायरमेंटल कंडिशनमुळे तो वाटाणा खराब पण होऊ शकतो काही केसेस. सो हेन्स रेजिस्टन्स टू शॅटरिंग इज इम्पॉर्टंट ऑब्जेक्टिव्ह इन ग्रीन ग्राम. तर ती शॅटरिंग होऊ नये, ठीक आहे, म्हणून काय केले जातं, प्लांट ब्रीडिंग केली जाते, त्याच्यामध्ये शॅटरिंगचा रेजिस्टन्स दिला जातो की ते ओपन होऊ नये मॅच्युरिटीच्या अगोदर. देन सिंक्रोनस मॅच्युरिटी. व्हॉट इज मीन बाय सिंक्रोनायझेशन? सिंक्रोनायझेशन मीन्स ऍट अ सेम टाइम, सेम वेळेला बरं का. आता व्हॉट इज मीन बाय सिंक्रोनस मॅच्युरिटी बघा,
सिंक्रोनस मॅच्युरिटी म्हणजे एकाच वेळेस क्रॉप मॅच्युअर, सगळे क्रॉप मॅच्युअर झाले पाहिजे. जेवढे प्लांट आहेत आपल्या फील्डमध्ये ते एकाच वेळेस मॅच्युअर झाले पाहिजेत. अर्धे क्रॉप आता मॅच्युअर होतात आणि अर्धे क्रॉप 2 महिन्याने मॅच्युअर होतात, असं चालेल का? नाही. सो सिंक्रोनस मीन्स ऍट अ सेम टाइम, एकाच वेळेस ते मॅच्युअर झाले पाहिजे. म्हणून बघा, इट रेफर्स टू मॅच्युरिटी क्रॉप ऑफ स्पेसिस ऍट अ वन टाइम, एकदाच सगळं मॅच्युअर झाले पाहिजे. The character is highly desirable in crops like grain gram, cowpea, castor, cotton, where several pickings are required for crop harvest. म्हणजे जेवढे मॅच्युअर झालेत तेवढे पहिले पिकिंग करा, कॉटन बॉल असतील, मग राहिलेल्यांची पिकिंग करा, हार्वेस्टिंग करा, मग राहिलेल्यांची करा. असे किती वेळा तुम्ही हार्वेस्टिंग करणार? सो त्याच्यामुळे कॉस्ट ऑफ प्रोडक्शन आपली वाढते, प्लस लेबर कॉस्ट वाढते. ठीक आहे. सो हे अवॉइड करण्यासाठी एकाच वेळेसला सगळे क्रॉप मॅच्युअर व्हावे म्हणून आपण प्लांट ब्रीडिंग करतो. सो दिस इज अगेन दी जनरल ऑब्जेक्टिव्ह ऑफ प्लांट ब्रीडिंग. सो नेक्स्ट बघा, व्हॉट इज नेक्स्ट ऑब्जेक्टिव्ह? फोटो मीन्स लाईट, थर्मो मीन्स हीट. फोटो मीन्स लाईट, थर्मो मीन्स हीट. सो पहा, फोटो अँड थर्मोस इनसेन्सिटिव्हिटी. फोटो अँड थर्मो इनसेन्सिटिव्हिटी म्हणजे लाईट इनसेन्सिटिव्हिटी, लाईटचा जास्त परिणाम होऊ नये, किंवा थर्मो हीटचा जास्त परिणाम होऊ नये म्हणून लाईट आणि हीटची इनसेन्सिटिव्हिटी त्याच्यामध्ये इन्सर्ट करण्यासाठी आपण काय करतो तर प्लांट ब्रीडिंग करतो. ठीक आहे. सो डेव्हलपमेंट ऑफ व्हरायटीज इनसेन्सिटिव्ह टू लाईट अँड टेम्परेचर हेल्प्स इन क्रॉसिंग द कल्टिव्हेशन बाउंड्रीज ऑफ क्रॉप प्लांट्स. ठीक आहे. सो हीट आणि लाईट इनसेन्सिटिव्हिटी म्हणजे हीट आणि लाईटचा परिणाम आपल्या क्रॉपवरती जास्त होऊ नये म्हणून आपण प्लांट ब्रीडिंग करतो. Photo and thermo-insensitive varieties of wheat and rice has permitted their cultivation in new areas. So काही एरियामध्ये जिथं व्हीट आणि राईस या फोटो म्हणजे लाईट किंवा टेम्परेचरच्या परिणामामुळे येत नव्हते, तिथं आपण त्या क्रॉपच्या व्हरायटीमध्ये फोटो आणि थर्मो इनसेन्सिटिव्हिटी ऍड केल्यामुळे काय झालं की जिथं हीट आणि लाईट मुळे जास्त परिणाम होत होता त्या क्रॉपवरती, तर त्या एरियामध्ये सुद्धा आपण व्हीट आणि राईस सध्या घेऊ शकतो. का? तर त्या एरियामध्ये जो लाईट आणि हीट आहे त्याचा रेझिस्टन्स आपण तिथं त्या क्रॉपमध्ये ऍड केलाय, म्हणून त्या क्रॉपला तिथला हीटनी लाईटनी काही परिणाम होत नाही आणि म्हणून तो क्रॉप त्या एरियामध्ये येऊ शकतो. सो दॅट वी आर युझिंग प्लांट ब्रीडिंग. Okay, next. Rice is now cultivated in Punjab, while wheat is major Rabi crop in West Bengal because of this insertion of photo and thermo-insensitivity. Photo and thermo-insensitivity आपण ऍड केल्यामुळे हा तिथे येऊ शकतोय. जर आपण लोकली किंवा प्रिव्हियस ट्रेडिशनल व्हरायटी वापरल्या तर ते येणार नाही. ठीक आहे. नेक्स्ट, वायडर अडॅप्टेबिलिटी म्हणजे सगळीकडे ते अडॉप्ट करता यावे, वायडर म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये. अडॅप्टेबिलिटीची डेफिनेशन इम्पॉर्टंट आहे. Adaptability refers to suitability of variety for general cultivation over a wide range of environmental condition. What is adaptability? Adaptability म्हणजे अडॉप्ट करणे, ऍक्सेप्ट करणे. ठीक आहे. सो बघा, adaptability refers to suitability of variety for general cultivation. त्या व्हरायटीचं जनरल कल्टिव्हेशनसाठी ती वाईड रेंज ऑफ एन्व्हायरमेंटल कंडिशन मध्ये ती सुटेबल असणार. म्हणजे कसलंही एन्व्हायरमेंट असू द्या, कुठलं कसंही वातावरण असू द्या, वार्म, कोल्ड, ह्युमिड, सब ह्युमिड, कसंही असू द्या, तिथे ती अडॉप्ट झाली पाहिजे अशी व्हरायटी तयार करणं, ह्याच्यासाठी आपण प्लांट ब्रीडिंग वापरतो. व्हॉट इज नेक्स्ट? Adaptability is an important objective in plant breeding because it helps in stabilizing the crop production over regions. म्हणजे वेगवेगळ्या भागांमध्ये ते क्रॉप घेता येऊ शकतात जर त्याच्यामध्ये तेवढी अडॅप्टेबिलिटी असेल तर. आणि ती कुठून येणार? आपण प्लांट ब्रीडिंगने ती इन्सर्ट करू शकतो. ठीक. नेक्स्ट, व्हरायटीज फॉर न्यू सीझन्स. नवीन सीझनसाठी व्हरायटीज डेव्हलप करण्यासाठी बघा. सो पहा, ट्रेडिशनली मेज इज अ खरीप क्रॉप म्हणजे पारंपरिकरित्या किंवा पहिल्यापासून मेज हा काय खरीप क्रॉप आहे. पण बट सायंटिस्ट आर नाउ एबल टू ग्रो मेज ॲज अ रब्बी अँड सेड क्रॉप. म्हणजे जो क्रॉप ट्रेडिशनली ओरिजिनली खरीप क्रॉप आहे तो सध्या आपण रब्बी मध्ये आणि झेड क्रॉप म्हणून सुद्धा तो आपण ग्रो करू शकतो बिकॉज ऑफ प्लांट ब्रीडिंग. ठीक आहे. सो सिमिलरली मूंग इज ग्रोन एज समर क्रॉप इन ऍडिशन टू द मेन खरीप क्रॉप. मूंग हा समर क्रॉप म्हणून सुद्धा आपण लावू शकतो बिकॉज ऑफ दिस प्लांट ब्रीडिंग. म्हणजे आपण ते कॅरेक्टर त्याच्यामध्ये इन्सर्ट केले खरीप, रब्बी आणि झेड मध्ये ते सुटेबल असण्यासाठी किंवा सुटेबल ग्रोथ त्याची व्हावे म्हणून. सो याच्यासाठी प्लांट ब्रीडिंग आपण यूज करतो. सो व्हॉट आर द फ्युचर प्रॉस्पेक्ट्स ऑफ दिस? भविष्यामध्ये काय बघा आता याचं. सो सिम्पली फ्रॉम टाइम्स इमेमोरियल, खूप काळापासून द प्लांट ब्रीडिंग हॅज बीन हेल्पिंग द मॅनकाइंड. प्लांट ब्रीडिंग मानवाला खूप मदत करते. विथ नॉलेज ऑफ क्लासिकल जेनेटिक्स. ठीक आहे. क्लासिकल जेनेटिक्सच्या नॉलेजच्या बेसिसवरती नंबर ऑफ व्हरायटीज हॅव बीन इव्हॉल्व्ड इन डिफरंट क्रॉप प्लांट. कितीतरी व्हरायटी आपण डेव्हलप केल्या.
सिन्स द पॉप्युलेशन इज इन्क्रीजिंग ॲट अलार्मिंग रेट, लोकसंख्या खूप वाढत चाललेली आहे. देर इज नीड टू स्ट्रेंथन द फूड प्रोडक्शन विच इज सिरियस चॅलेंज टू दोज सायंटिस्ट कन्सर्न विथ ॲग्रिकल्चर. सो लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चालली आणि एवढी पॉप्युलेशन फीड करण्यासाठी आपल्याकडे तेवढं फूड प्रोडक्शन असायला पाहिजे. सो एवढ्या सगळ्या वाढत्या लोकसंख्येला फीड करण्यासाठी जे फूड प्रोडक्शनची गरज आहे ते वाढवण्यासाठी ऍग्रिकल्चरमध्ये रिलेटेड जे सायंटिस्ट आहेत त्यांच्यासमोर खूप मोठा सिरियस प्रॉब्लेम आहे हा. सो त्यांचा उद्देश काय आहे की इल्ड वाढली पाहिजे, फूड प्रोडक्शन वाढलं पाहिजे आणि एवढी जी पॉप्युलेशन आहे ती पॉप्युलेशन फीड करता आली पाहिजे. सो हा एक सिरियस प्रॉब्लेम आहे आणि याच्यासाठी आपल्याकडे टूल्स गरजेचे आहेत. कुठले? प्लांट बडिंग सारखे टूल्स गरजेचे आहेत. जेवढी प्लांट बडिंग आपण इफिशियंटली वापरू तेवढं आपण काय करू शकतो, आपल्या क्रॉपची इल्ड वाढवू शकतो. प्रत्येक क्रॉपची इल्ड वाढवली, त्याच्यामध्ये जे अनडिझायरेबल कॅरेक्टर आहेत ते निघून गेले, डिझायरेबल कॅरेक्टर इन्सर्ट केले, प्रोडक्शन वाढलं, इल्ड वाढली तर काय होणार? फूड प्रोडक्शन वाढणार. फूड प्रोडक्शन वाढलं की एवढी जी वाढती जी पॉप्युलेशन आहे ती आपण फीड करू शकतो. नाहीतर मग फेमाईन सारखी कंडिशन तयार होते. ऍडव्हान्सेस इन मॉलिक्युलर बायोलॉजी हॅव शार्पन्ड द टूल्स ऑफ ब्रिटर. मॉलिक्युलर बायोलॉजी जे आहे त्याच्यामध्ये अजून इम्प्रुव्हमेंट झाले आहेत, त्याच्यामध्ये रिसर्च वाढले आहेत, त्याच्यामध्ये शोध लागलेले आहेत. अँड ब्राईटन दी प्रॉस्पेक्ट्स ऑफ कॉन्फिडन्स टू सर्व दी ह्युमॅनिटी. आणि ह्याच्यामुळे प्लांट ब्रिटरला टूल भेटला मॉलिक्युलर बायोलॉजी आणि त्याच्यामुळं ह्युमॅनिटीला सर्व करण्यासाठी आता ते प्लांट ब्रिटर अजून थोडे कॉन्फिडंट झालेले आहेत. सो दी application of biotechnology to field crop has already led to field testing of genetically modified crop plants. तर बायोटेक्नॉलॉजीचा वापर फील्ड क्रॉप साठी केल्यामुळे काय झालंय की जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप प्लांटचे आपण फील्ड टेस्टिंग करू शकतो. वेगवेगळे टूल डेव्हलप झालेले आहेत आपल्याकडे. सो जेनेटिकली इंजिनियर्ड राईस, मेज, सोयाबीन, कॉटन, ऑइल सीड्स, रेपसीड, sugar beet and alfalfa cultivars are expected to be commercialized before the close of 20th century. म्हणजे जेनेटिक इंजिनिअरिंग वापरून आपण हे जे सगळे क्रॉप आहेत हे या क्रॉपचं आपण कमर्शियलायझेशन करू शकलो 20व्या शतक संपायच्या अगोदर. ठीक आहे. सो बघा, जीन्स फ्रॉम व्हराइड ऑर्गॅनिझम मे बी एक्सपेक्टेड टू बूस्ट द परफॉर्मन्स ऑफ क्रॉप्स. म्हणजे वेगवेगळ्या ऑर्गॅनिझम पासून जे जीन आहेत ते जीन काय करू शकतात, तर क्रॉपचा परफॉर्मन्स आहे तो एनहान्स करू शकतात, स्पेशली विथ रिगार्ड टू देअर रेजिस्टन्स टू बायोटिक आणि अबायोटिक स्पेसिस. तर असे जीन आपण काय वापरून आपण काय करू शकतो, जे बायोटिक फॅक्टर्स आहेत, बायोटिक फॅक्टर्स म्हणजे पेस्ट इन्सेक्ट पासून रेजिस्टन्स क्रिएट करू शकतो. जे अबायोटिक फॅक्टर आहेत, टेम्परेचर, लाईट वगैरे, यांच्यापासून आपण रेजिस्टन्स क्रिएट करू शकतो. अँड इन ऍडिशन, crop plants are likely to be cultivated for recovery of valuable compounds like pharmaceuticals produced by genes introduced into them through genetic engineering. So बघा अजून काय म्हणलेलं आहे, इन ऍडिशन क्रॉप प्लांट्स लाईक कल्टिवेटेड फॉर रिकव्हरी ऑफ व्हॅल्युएबल कंपाऊंड. समजा काही क्रॉप मधून आपल्याला फार्मास्युटिकल म्हणजे मेडिसिनल काय प्रॉपर्टी असतील त्याच्यामध्ये तर त्या आपण अचीव्ह करू शकतो. तर ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला प्लांट ब्रीडिंग मदत करते. ठीक आहे. इट मे बी पॉइंटेड आउट दॅट इन युरोपमध्ये हिरुडिन अँड अँटीथ्रोम्बिन प्रोटीन इज ऑलरेडी बीइंग प्रोड्युस्ड फ्रॉम ट्रान्सजेनिक ब्रासिका नेपस. सो ब्रासिका नेपस या ट्रान्सजेनिक स्टेन पासून काय केले जाते, तर युरोपमध्ये हिरुडिन हा अँटीथ्रोम्बिन प्रोटीन प्रोड्यूस केला जातोय किंवा एक्स्ट्रॅक्ट केला जातोय विथ दी हेल्प ऑफ ट्रान्सजेनिक इंजिनिअरिंग. ठीक आहे. सो हे फ्युचर प्रॉस्पेक्ट आहेत. का भविष्यामध्ये प्लांट ब्रीडिंगची गरज आहे म्हणजे फ्युचर प्रॉस्पेक्ट. का करत आहे? बिकॉज भविष्यामध्ये पॉप्युलेशन ही अलार्मिंग रेटने वाढत चालली, सो भविष्यामध्ये फूड प्रोडक्शन वाढलं पाहिजे, त्याच्यासाठी प्लांट ब्रीडिंग गरजेचे आहे. जो लॉस होतोय ऑलरेडी इन्सेक्टपेस्टमुळे तो अवॉइड करणं गरजेचं आहे. ठीक आहे. जे फार्मास्युटिकल मेडिसिन्स आहेत त्या मेडिसिन्स एक्स्ट्रॅक्ट करू शकतो. म्हणजे तुम्हाला सांगितले काय फ्युचर प्रॉस्पेक्ट मध्ये प्लांट ब्रीडिंगचं महत्व काय आहे, काय गरज आहे भविष्यामध्ये त्याची. ठीक आहे. सो हिस्ट्री अँड डेव्हलपमेंट ऑफ प्लांट ब्रीडिंग. प्लांट ब्रीडिंगचा इतिहास आणि विकास कसा झाला. सो बघा, अबाउट 10,000 years ago when man is believed to have started agriculture. 10,000 वर्षांपूर्वी ऍग्रिकल्चर स्टार्ट झाली. प्लांट ब्रीडिंग बिगॅन when man first chose certain plants for cultivation. काही प्लांट माणसाने जेव्हा चूज केले कल्टिवेशनसाठी त्यावेळेस प्लांट ब्रीडिंग ऍक्च्युअल मध्ये स्टार्ट झाली. The process of bringing a wild species under human management is referred to as domestication. बघा, डेफिनेशन इम्पॉर्टंट आहे. What is domestication? Simple for the process of bringing wild species. What is meant by wild species? Wild species means अशी स्पेसिस जी मनाने येते, आपोआप येते, जसं की गवत. बघा, वाईल्ड स्पेसिस मीन्स व्हॉट? अशी व्हरायटी किंवा अशी स्पेसिस जी आपोआप येते, ज्याला आपण लावत नाही, आपण सोईंग करत नाही, त्याची आपोआप येणारी व्हरायटी. तर बघा काय म्हणलेलं आहे, दी प्रोसेस ऑफ ब्रिंगिंग वाईल्ड स्पेसिस म्हणजे असे मनाने येणारे स्पेसिस
अंडर ह्युमन मॅनेजमेंट इज रेफर्ड टू एज डॉमेस्टिकेशन. डॉमेस्टिकेशन म्हणजे पाळणे ना. म्हणजे काय, आपोआप येणाऱ्या व्हरायटी ह्युमन मॅनेजमेंटच्या अंडर आणणं. म्हणजे आपण काय करतो, त्याची देखभाल करतो, त्याला चांगलं ग्रोथ देतो, त्याला न्यूट्रिएंट्स अप्लाय करतो, म्हणजे आपण डॉमेस्टिकेशन करतो. ठीक आहे, म्हणजे आपण पाळतो थोडक्यात. सो व्हॉट इज डॉमेस्टिकेशन? द प्रोसेस ऑफ ब्रिंगिंग वाईल्ड स्पेसिस अंडर ह्युमन मॅनेजमेंट. म्हणजे जे आपोआप स्पेसिस येतात त्यांच्यावर आता आपण त्याचं मॅनेजमेंट करतो, त्याच्याकडे लक्ष देतो, आपण देखभाल करतो, म्हणजे आपण पाळतो ते, म्हणजे डॉमेस्टिकेशन करतो. ठीक आहे. नेक्स्ट, डॉमेस्टिकेशन मे बी मोस्ट बेसिक मेथड ऑफ प्लांट ब्रीडिंग. डॉमेस्टिकेशन ही सगळ्यात बेसिक मेथड आहे. ऑल अदर ब्रीडिंग मेथड बिकम ऍप्लिकेबल टू प्लांट स्पेसिस ओनली आफ्टर इट हॅज बीन सक्सेसफुली डॉमेस्टिकेटेड. सगळ्या ज्या ब्रीडिंग मेथड आहेत ह्या तोपर्यंत लागू होत नाहीत प्लांटला जोपर्यंत आपण ते डॉमेस्टिकेट करत नाही, जोपर्यंत आपण त्याचं मॅनेजमेंट करत नाही. ठीक आहे. सो बघा, डॉमेस्टिकेशन कंटिन्यूअस टुडे अँड इज लाईकली टू कंटिन्यू फॉर सम टाइम इन फ्युचर. सध्या डॉमेस्टिकेशन चालू आहे. ठीक आहे. एक्झाम्पल, इन केस ऑफ टिंबर ट्रीज, मेडिसिनल प्लांट्स, मायक्रोब्स. ठीक आहे. तर बघा आता याच्यामध्ये काय होतं, ड्युरिंग द लॉंग पिरियड ऑफ हिस्ट्रिक कल्टिवेशन, नॅचरल सिलेक्शन हॅज डेफिनेटली ऍक्टेड ऑन डॉमेस्टिकेटेड स्पेसिस. म्हणजे ड्युरिंग लॉंग पिरियड ऑफ हिस्टॉरिक कल्टिवेशन, आतापर्यंत जे कल्टिवेशन केलं जात होतं त्याच्यामध्ये नॅचरल सिलेक्शन हॅज डेफिनेटली ऍक्टेड अपॉन डॉमेस्टिकेटेड स्पेसिस. नॅचरल सिलेक्शन करणं. आता व्हॉट आर दी नॅचरल सिलेक्शन, प्युअर सिलेक्शन, मास सिलेक्शन, हे तुम्हाला पुढच्या लेक्चरमध्ये कळेल. ते मुवमेंट ऑफ मॅन फ्रॉम वन प्लेस टू अनदर ब्रॉट अबाउट दी मुवमेंट ऑफ हिज कल्टिवेटेड प्लांट्स. मानवाची जी भटकंती होती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, त्याच्यामुळे त्याला नवीन नवीन व्हरायटीज, नवीन नवीन स्पेसेस कळत गेल्या. ठीक आहे. 700 BC, बेबिलोनियन्स अँड असेरियन्स पॉलिनेटेड डेट पाम आर्टिफिशियल. 700 BC बिफोर ख्रिस्त बेबिलोनियन्स आणि असेरियन्सनी काय केलं, डेट पाम जो आहे तो आर्टिफिशियली त्यांनी पॉलिनेट केला. ठीक आहे. सो ही हिस्ट्री आहे पहा प्लांट ब्रीडिंगची. अगेन काय आहे, इन 17th सेंचुरी, 17व्या शतकामध्ये, सेव्हरल व्हरायटीज ऑफ हेडिंग लेट्यूस वर डेव्हलप्ड इन फ्रान्स. लेट्यूसच्या ज्या व्हरायटीज आहेत त्या फ्रान्समध्ये डेव्हलप केल्या गेल्या. अगेन आता हा पॉइंट इम्पॉर्टंट आहे. 1717 थॉमस फेअरचाइल्ड, सायंटिस्टचं नाव आहे, प्रोड्युस्ड अ फर्स्ट आर्टिफिशियल हायब्रिड. पहिला मानवनिर्मित हायब्रिड त्यांनी तयार केला, पॉप्युलरली नोन ॲज फेअरचाइल्ड्स म्यूल, बाय युझिंग कार्नेशन विथ स्वीट विलियम. कार्नेशन विथ स्वीट विलियम यांचा क्रॉस करून पहिला आर्टिफिशियल हायब्रिड त्यांनी तयार केला, ज्याचं नाव आहे फेअरचाइल्ड्स म्यूल. व्हाय इट इज नेम्ड ॲज फेअरचाइल्ड्स म्यूल? बिकॉज इट इज द नेम ऑफ सायंटिस्ट थॉमस फेअरचाइल्ड. हे ऑब्जेक्टिव्ह लक्षात ठेवा. नेक्स्ट, in 1727 the first plant breeding company was established in France by the Villemorins. पहिली प्लांट ब्रीडिंग कंपनी फ्रान्समध्ये या विल्मोरिन्सने काय केली, इस्टॅब्लिश केली. नेक्स्ट काय झालं बघा, 1760 to 1766 जोसेफ कोलऱ्युटर, अ जर्मन, मेड एक्सटेन्सिव्ह क्रॉसेस इन टोबॅको. या व्यक्तीने काय केलं, टोबॅको मध्ये वेगवेगळे क्रॉसेस केले. Then 1759 to 1835, Knight was perhaps the first man to use artificial hybridization to develop several new fruit varieties. नवीन फ्रूट व्हरायटीज डेव्हलप करण्यासाठी त्या नाईटनी काय केलं, सगळ्यात पहिल्यांदा आर्टिफिशियल हायब्रिडायझेशन ही टेक्निक वापरली. इम्पॉर्टंट आहे पॉइंट. Liu Courtier and Shiref used individual plant selections and progeny tests to develop some useful cereal varieties. काही युजफुल सिरियल व्हरायटीज, कडधान्यांच्या व्हरायटीज डेव्हलप करण्यासाठी लिओ कॉटियर आणि शिरेफने काय केलं, इंडिव्हिज्युअल प्लांट सिलेक्शन आणि प्रोजेनी टेस्ट यूज केल्या. So what is individual selection? What is progeny test? It will be conducted in next lectures. 1873, the work of Patrick Shiref was first published. 1873 ला पहिल्यांदा यांचं जे वर्क आहे ते पब्लिश झालं. What he had concluded? He had concluded that only variation heritable nature responded to selection. म्हणजे हेरिटेबल नेचर जो नेचरमध्ये जे व्हॅरिएशन आहे त्यामुळेच सिलेक्शन आपण करू शकतो. अँड दॅट देअर व्हॅरिएशन अरोज थ्रू नॅचरल स्पोर्ट्स. म्हणजे म्युटेशनमुळे व्हॅरिएशन येतं बाय नॅचरल हायब्रिडायझेशन, मीन्स रिकॉम्बिनेशन ड्युरिंग मिओसिस इन हायब्रिड्स प्रोड्युस्ड. म्हणजे व्हॅरिएशन जे आहे ते व्हॅरिएशन कशामुळे येतं, तर म्युटेशनमुळे. व्हॉट इज म्युटेशन? सडन चेंज इन सिक्वेन्स ऑफ जीन्स. ठीक आहे. सो नेक्स्ट बघा, 1856, 1856 ला विल्मोरिन डेव्हलप्ड दी प्रोजेनी टेस्ट. हा ऑब्जेक्टिव्ह इम्पॉर्टंट आहे. सो हू डेव्हलप्ड दी प्रोजेनी टेस्ट? प्रोजेनी टेस्ट कुणी डेव्हलप केली? ठीक आहे. सो विल्मोरिन्स डेव्हलप्ड दी प्रोजेनी टेस्ट. 1856 ला
विल्मोरिननी काय केलं तर प्रोजेनी टेस्ट डेव्हलप केली सगळ्यात पहिल्यांदा विल्मोरिन. ठीक आहे.